All right, now we are going to start your last unit of the syllabus of jurisprudence. The name of the unit is law of obligation. Okay, huh? Now, just try and understand what may be the questions which is asked on this particular unit is actually हा सगळं मिळून हा एकच क्वेश्चनचा युनिट आहे काय फक्त हा इन ऑल सगळा मिळून फक्त एकच क्वेश्चनचा युनिट आहे हा तो म्हणजे सोर्सेस ऑफ ऑब्लिगेशन आणि काइंड्स ऑफ ऑब्लिगेशन कारण फर्स्ट पॉइंट जे आहे नेचर आणि मिनिंग ऑफ ऑब्लिगेशन ते तर कॉमन आहे कशात पण ते काय होणार तर आपण टाकणारच आहे तिथं हा त्यामुळे दिस इज अ कॉमन पार्ट डेफिनेशन अँड नेचर ऑफ द ऑब्लिगेशन अँड दीज आर द टू क्वेश्चन्स ओके आणि इंटरेस्टिंग म्हणजे ना सोर्सेस ऑफ ऑब्लिगेशन म्हणजेच काइंड्स ऑफ ऑब्लिगेशन हा त्यामुळे लक्षात ठेवा जे नाहीये त्यांना शेअर करू शकत असलं तर आठवणीने त्यांना सांगा सोर्सेस ऑफ ऑब्लिगेशन म्हणजेच काइंड्स ऑफ ऑब्लिगेशन हा त्यामुळे दोन्हीचा आन्सर काय येतं तर सेम येतं फक्त इथे तुम्हाला दिसत नाहीये सिलेबस मध्ये पण पेपरला समटाइम आज क्वेश्चन आहे सॉलिटरी ऑब्लिगेशन म्हणून एक कन्सेप्ट आहे का हा तर सॉलिटरी ऑब्लिगेशन किंवा सॉलिडरी ऑब्लिगेशन असे कधीतरी विचारतील तिथं तर तो तेवढा एक पॉइंट काय तर समटाइम आज पॉइंट पेपर मध्ये शॉर्ट नोटला येतोय जरी तो इथं दिसत नसला तरी ओके सो इन ऑल आपल्याला एक शॉर्ट नोट सॉलिटरी ऑब्लिगेशन आणि एक ब्रॉड क्वेश्चन काइंड्स ऑब्लिक सोर्सेस ऑफ ऑब्लिगेशन एवढं छोटस मटेरियल आपल्याला काय करायचं तर याच्यामध्ये डिस्कस करायचं हा नाव ऑफकोर्स while starting this particular unit the very first question which comes in a mind is that one what is mean by this word obligation कारण सॉलिटरी ऑब्लिगेशन किंवा ऑब्लिगेशनचे काइंड्स हा सगळा पार्ट काय सांगा तर नंतरच असेल सगळ्यात आधी आपल्याला काय समजून घ्यायला पाहिजे सांगा तर ऑब्लिगेशन म्हणजे काय हा आता बघा द क्वेश्चन मार्क विच अरायजेस हिअर हा की ऑब्लिगेशन जे आहे की नाही आपण ड्युटी वर्ड बघितलाय राईट सगळ्यांना आठवतंय तुम्हाला लायबिलिटी वर्ड बघितलेला आणि आता थोडा सिमिलर तिसरा वर्ड कुठला येतोय सांगा तर ऑब्लिगेशन येतोय हा एक 2 मिनिटं आपण मागे गेलो हा तर तुम्हाला लक्षात आहे इट इज अवर ड्युटी हा टू डू द राईट थिंग इन द राईट वे ओके राईटला हा राईट वे न करणं म्हणजे काय सांगा तर ड्युटी आहे तुम्हाला आठवत असेल हा पण ड्युटी व्हायोलेट केला की काय अरायज होत आहे रॉंग हा आणि रॉंग साठी काय अरायज होते सांगा जे आपण काय डॅमेजेस वगैरे पे करतो ती म्हणजे काय असतं सांगा तर लायबिलिटी हा त्यामुळे ड्युटी व्हायोलेट झाल्यानंतर काय कमिट होत तर रॉंग आणि रॉंग साठी असते ती काय असते सांगा तर लायबिलिटी हा मग लायबिलिटी हा शब्द थोडासा बाजूला गेला मग इज इट ड्युटी अँड ऑब्लिगेशन आर द सेम वर्ड अगेन नो हा ड्युटी अँड ऑब्लिगेशन आर नॉट द सेम वर्ड ऑब्लिगेशन मध्ये की नाही हा एक बॉन्ड ऑफ नेसेसिटी अराइज होते किंवा यू कॅन से की ऑब्लिगेशन मध्ये टाय अराइज होते हा टाय म्हणजे काय तर इनर feeling that I should do this. Huh? Suppose I have taken a money from somebody, okay? Then my inner tie is going to tell me that you have taken a debt, okay? You have to pay the debt. Huh? If I have made any contract with somebody, then there is a tie on me, bandhan, huh? That I should pay, I should perform that particular contract, okay? Huh? So that is what considered as a obligation. So obligation is a tie. Obligation म्हणजे obligation शब्दातच तुम्हाला कळत असेल. It's my obligation. It is the obligation of the father to take care of child and wife, etc. Okay. So obligation म्हणजे एक बंधन आहे. हा एक टाय आहे. Whereby one person is bound to do some act for the benefit of another. हा ज्याच्यामध्ये एका व्यक्तीला दुसऱ्यासाठी काहीतरी करायचं असतं. One person is bound to do some act for the benefit of another. Okay. हा now according to Salmon काय सांगतोय बघा तिथं हा an obligation therefore may be defined as a proprietary right in personam. Okay. Obligation म्हणजे परत मी क्लिअर घ्या हा ऑब्लिगेशन इन रेम असणार नाही ऑब्लिगेशन कायम काय असेल सांगा तर ऑब्लिगेशन विल ऑलवेज बी अ इन पर्सनम हा अँड म्हणजे काय तर मला वन पर्सन इज बाउंड टू डू समथिंग फॉर द अदर ना लक्षात येतं तुमच्या त्यामुळे एक पर्सन दुसऱ्या पर्सन साठी काहीतरी करणार आहे in obligation I'm not going to do anything for the whole world okay obligation is of a one person towards another person and that's why it is called as always a in rem in not in rem always in a personam okay
अन ऑब्लिगेशन बघा हा शब्द कंपल्सरी यायला पाहिजे ऑब्लिगेशनचं उत्तर लिहिताना. ऑब्लिगेशन म्हणजे विन्क्युलम जुरिस आहे हा, म्हणजे तुम्ही करायला पाहिजे. अ बॉन्ड ऑफ लीगल नेसेसिटी आहे तिथं. ओके हा, अ बॉन्ड ऑफ लीगल नेसेसिटी which bind together two or more determinate individuals. Okay, a bond of necessity, that's A agreed to make a contract with the B, and now B is making a breach of contract or trying to breach of contract. Huh? Then there is a vinculum juris on the B, a bond of necessity on the B, huh? Which binds B and A together, and under which B is bound to perform the terms of contract for the A. Okay, huh? It include a duty to pay debts. मग ऑब्लिगेशन कशा कशाचं असू शकतं बघा. तुम्ही कर्ज घेतलाय, कर्ज पे करण्याचं ऑब्लिगेशन असेल. हा, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलाय, कॉन्ट्रॅक्ट परफॉर्म करण्याचं ऑब्लिगेशन असेल. तुम्ही टॉर्ट कमिट केला तर त्या पर्टिक्युलर पर्सनला तुम्ही डॅमेजेस पे करण्याचं तुमचं ऑब्लिगेशन असेल. हा, बट नॉट द ड्युटी टू रिफ्रेन फ्रॉम इंटरफेरन्स विथ द पर्सन, प्रॉपर्टी और रेप्युटेशन ऑफ अनदर. पण ऑब्लिगेशन म्हणजे ड्युटी नाहीये. हा, नॉट टू हार्म द प्रॉपर्टी ऑफ अनदर, ही ड्युटी आहे, हे ऑब्लिगेशन नाहीये. हा, but if I harm the property of someone, then to pay the damages to him is considered as a obligation. Okay. The term obligation is the name not only of the duty but also correlative right. Okay. So all about obligation, its sources, concept of solitary obligation. One by one we'll discuss all these particular things. Okay. Now, Roman 2, definition of the obligation. Just what you do here is that definition and nature of the obligation. Okay, huh? So there are three senses in which term obligation is used. Okay, in the first sense, many says obligation is a synonymous for the legal duty. Huh? In the second place, it is taken in the narrow sense. It means a duty, like corresponding right, कुठला असेल proprietary right in personam असेल. हा, म्हणजे लक्षात आलं ना, परफॉर्म करा कॉन्ट्रॅक्ट. हा, प्रॉपर्टरी राईट इन अ पर्सनम. आणि थर्ड प्लेस वर जे ऍक्च्युअल कन्सिडर केलं जातं की ऑब्लिगेशन म्हणजे निव्वळ ड्युटी नाही, ऑब्लिगेशन म्हणजे निव्वळ लिगल ड्युटी नाही, तर ऑब्लिगेशन इज अ मोर दॅन दॅट. इट इज अ विन्क्युलम जुरिस ऑर द लीगल नेसेसिटी. हा, अ बॉन्ड ऑफ लीगल नेसेसिटी बिटवीन द टू पार्टीज. ओके हा, इट इज अ विन्क्युलम जुरिस ऑर अ बॉन्ड ऑफ लीगल नेसेसिटी बिटवीन टू और मोर पार्टीज. हा, that is a duty from one point of view and the right from the another. Ha, but in all cases obligation कशाशी relate करते सांगा तर it's a proprietary right. Ha, obligation differ from liability as already told you. Okay, duty violate केला की wrong होते, wrong केला की मग liability arise होते. हा, in that the former refer to the duty laid upon a person which he ought to do. हा, obligation मध्ये तुमच्यावर ड्युटी आहे की तुम्ही ते करायला पाहिजे, आणि ड्युटी व्हायलेट केल्यावर लायबिलिटी अराइज होते. ओके, while the latter refer to something which a person must do because he has failed to do what he ought to have. जे करायला पाहिजे होतं, what you ought to have, you have not done, and therefore the liability arises. Okay, doctor should have taken up care while making operation of the patient, and which he did not take care, and therefore the patient suffers death. Doctor will be liable to pay the compensation. Okay, now let's take the definitions of obligation. Huh? According to Patton, what he's saying that obligation is the part of the law which creates right in person. Very simple. Obligation creates the rights. Huh? And which type of rights are created? Right in personam is the right which is created. Okay, you all remember na personam, that is the right against a particular person. Okay, now according to Holland, what is saying, see, an obligation is a tie whereby one person, obligation एक बंधन है, एक विंक्युलम जुरिस है. हाँ, a bond of necessity है, tie है, whereby one person is bound to perform some act for the benefit of another. एक व्यक्ति bound है दुसऱ्या व्यक्तीसाठी जे काही particular act आहे ते perform करायला. Okay, now what Salman is saying, see, obligation may be defined as a proprietary right है in personam, आणि obligation च्या opposite side ला एक duty असेल which correspond to such a right. Okay, it is my obligation to perform the contract, then it is your right that you can get the contract performed from me. Now what Savile says is that okay, obligation is the control over another person. Suppose you promise me that you are going to sell your house to me. Okay, and now you are not selling that house. Okay, and you have made an agreement to sell of that particular property, and you are trying to sell the same property to another person. I have a control over you. What the point?
I can stop you that you can't sell this particular property to anybody else. Okay, yet not over this person in all respect. Of course, can I control your movements? That you can't go Kolhapur, you can't go Delhi, or can I control your another things in life? No. About only we were having the contract, that thing can be controlled by me. Okay, so only on the particular point I have a control over. Even as regarding to the contract we have made of selling that particular property. Okay, so obligation is a control over one other person. Try and understand in a parts. Okay, obligation is what? It is a control over another person. Of course, not in all respects, but over a single act of which he must conceived of the subtracted form. His free will and subjected to our will. Okay, ज्याच्या बाबतीत त्यानं स्वतः फ्री विल आपल्याला मान्य केलेली आहे ती गोष्ट करायला आणि त्याची विल आपल्या विलला त्यानं सबमिट केलेली. ओके, आय एम गोइंग टू सेल यू माय प्रॉपर्टी विथ हिज फ्री विल ही सब्जेक्टेड टू आवर विल. समजा हे पुढचं जड वाटलं. ऑब्लिगेशन म्हणजे काय बघा, कंट्रोल ओव्हर अनदर पर्सन, येट ओव्हर not over this person in all respect, but over a single act. इथं घेतला तरी पण बास होऊ शकतात, जर नाही पुढची आठवली तर तिथं. ओके, now the next short note concept we are going to see, and that next short note concept we are looking is a solitary obligation. Okay, now this question, solitary obligation may be asked for this short note. Okay, जरी क्वेश्चन काइंड्स ऑफ ऑब्लिगेशन किंवा सोर्सेस ऑफ ऑब्लिगेशन वर असला ना तरी थोडक्यात सॉलिटरी ऑब्लिगेशन लिहायला पण काय हरकत नाही. कारण काइंड्स ऑफ ऑब्लिगेशन पण काय फार जास्त वेग मटेरियल नाहीये. त्यामुळे अगदी थोडक्यात पेज, हाफ पेज, पेज और पेज अँड हाफ पेज तुम्ही मटेरियल सॉलिटरी ऑब्लिगेशन वर टाकायला हरकत नाहीये. सोपं इंटरेस्टिंग आहे एकदम. Solitary obligation may be defined as a one in which two or more debtor owe the same thing to the same creditor. बघा लक्षात घ्या, सॉलिटरी ऑब्लिगेशन म्हणजे काय सांगा तर डेटॉर टू और मोर आहेत. गेटिंग द पॉइंट. डेटॉर कर्ज घेणारे, दोज हू आर टेकिंग द लोन, दे आर टू और मोर. बट क्रेडिटर इज अ वन. That is considered as a solitary obligation. When debtor are more than one, but creditor is the only one. Okay, say for example we can take out A, B, C, three partner in a partnership firm. Okay, they have taken a loan from Mr. D. Then A, B, C have the solitary obligation to pay the loan of Mr. D. Okay, so that is solitary obligation. Very simple. Now the normal type of obligation कसं असते सांगा तर normal circumstance for the one creditor, one debtor. However, it often happen that there are two or more creditor entitled to the same obligation or two or more debtor under the same liability. पण कधी कधी असं होऊ शकतं की there are two or more creditors, there are two or more debtor. Okay, the case of two or more creditor did not require the special consideration. कारण तिथे creditor two or more आहेत ना, मग घेणारे दोन असल्यानं काही फरक पडत नाही. कारण एकदा देणाऱ्यांना 50,000 दिले की घेणारा काय करेल सांगा, 25-25 वाटून घेईल, विषय संपला. त्यामुळे क्रेडिटर मोर दॅन वन असतील तर प्रॉब्लेम नाही आहे. बट प्रॉब्लेम कुठे आहे सांगा, when there are more than one debtor. का सांगा, A may say that B and C will give the money, B and C may say A will give the money, A may run away, D may become insolvent. Now who will pay the amount of the D which he was liable to? C may become the insolvent. Now who will pay the amount which C was supposed to pay? त्यामुळे ना ऍक्च्युअली ज्यावेळेला एकापेक्षा जास्त डेटर असतील ना, हे प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. की कोण भरणार ते पैसे, एकानं भरले तर दुसऱ्यांकडून रिकव्हर करता येतील का, अँड वाईस. ना बघा, सॉलिटरी ऑब्लिगेशनचे एक्झाम्पल बघूया. Example of the solitary obligation are a debt owing by a firm partner, debt owing by a principal debtor and guaranteed by one or more sureties, and the liability of the two or more person who commit the tort together. Getting the point? Examples: partnership liability, solitary obligations example आहे. Then principal debtor आणि surety ची liability solitary obligations example आहे. किंवा 3 जणांनी मिळून एकत्र टॉट कमिट केलेला आहे तर मग त्यावेळेला पण सॉलिटरी ऑब्लिगेशनचा प्रश्न अराइज होईल. कारण each debtor is liable for the whole amount of the due. Creditor is not obliged to divide this claim as many different part as they are a debtor. Okay, he may exact the whole sum from one and leave him to recover his co-debtors. Okay, now पार्टनरशिप तुम्हाला आठवतं काय बघा, तुमचा लास्ट सेमेस्टर राहिलीच ना स्टडी करायची.
कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट मध्ये ना पार्टनरशिप आहे हा, यू ऑल नो. आणि काही जणांना शिकवलेलं पण आहे, त्यांनी थोडंफार लक्षात असेल तर बघा, पार्टनर्सची लायबिलिटी कशी असते हा, तिथं तुम्हाला शिकवलेलं किंवा तुम्ही लर्न केलेलं असेल हा. सपोज A, B, C 3 पार्टनर आर देअर, ओके, अँड दे हॅव टेकन अ लोन फ्रॉम द डी. पार्टनर्सची लायबिलिटी कशी असते सांगा तर, पार्टनर्सची लायबिलिटी जॉईंट सेव्हरल असते, पुढे आपण बघणारच आहे हा. मग त्यामुळे डी ला जर वाटलं ना की सगळे पैसे एकट्या ए पार्टनर कडनं रिकव्हर करायचे, लक्षात घ्या, येस वी कॅन रिकव्हर द एंटायर अमाउंट फ्रॉम द ए. हा, नाउ दिस ए हॅव द फ्रीडम, he can recover the share of a B from that loan, he can recover the share of the C from that loan, but this D, he have the right that he can recover the money from A only. Huh? This is called as a solitary obligation. Okay, or this A, D may recover the rent loan from only A and B, and then A and B can recover the remaining amount from the C. Okay, huh? A debt of rupees 1000 owing by a partner X and Y is not equivalent to the one debt of 500 owing by X and 500 rupees by the Y. समजून घ्या वाक्य किती महत्वाचं आहे हा. ए आणि एक्स आणि वाय ने मिळून 1000 रुपयाचं लोन काढलं, याचा अर्थ एक्स चे 500 रुपयाचं लोन आणि वाय चं 500 रुपयाचं नाही, एक्स आणि वाय चं 1000 रुपयाचं लोन. हा, इट इज अ सिंगल डेप्ट सॉलिटरी ऑब्लिगेशन. हा, owing by each of them in such a fashion that each of them may be compelled to pay whole of it. Okay, but when once it is paid by either of them, both of them are discharged from the debt. एकदा काय झालं सांगा तर, ए ने ते पे करून टाकलं तर बी आणि सी सुद्धा काय झाले तर त्या डेप्ट मध्ये डिस्चार्ज झालेले आहेत. ओके, आता ना हे सॉलिटरी ऑब्लिगेशनचे प्रकार आहेत का ऍक्च्युली. इथे जे काइंड्स ऑफ ऑब्लिगेशन पडलेलं आहे ना, त्याला काय करा तर काइंड्स ऑफ सॉलिटरी ऑब्लिगेशन असं करा. सॉलिटरी ऑब्लिगेशनचे टाइप्स आपण आधी डिस्कस करतोय. बघा, फर्स्ट टाइप काय सांगा तर सेव्हरल सॉलिटरी ऑब्लिगेशन. सेव्हरल सॉलिटरी ऑब्लिगेशन म्हणजे काय असेल बघा तर, बघा काय लिहिलंय म्हणजे सुट्ट सुट्ट. इथे सेव्हरल म्हणजे अनेक अशा अर्थ, प्लस सेव्हरल म्हणजे सेपरेट अशा अर्थाने घ्यायचं. म्हणजे मग सेपरेट घेतलं तर त्याचा अर्थ काय झाला सांगा, ए चे 500 रुपये, बी चे 500 रुपये, म्हणजे दोन वेगवेगळे ऑब्लिगेशन आले तिथं. Solitary obligation are several when although the thing owed in the same. In each case, there are as many distinct obligation and cause of action as there are a debtor. जेवढे debtor असतील तेवढं वेगळं ऑब्लिगेशन असेल आणि वेगळं cause of action असेल. Each debtor is bound to creditor by distinct and independent vinculum juris. प्रत्येक डेटॉरचा बॉन्ड ऑफ नेसेसिटी टाय काय असेल सांगा तर सेपरेट. फक्त त्यांचं कनेक्शन काय असेल तर ते सेम सब्जेक्ट मॅटरला रिलेट करतात. The only connection between them being that in each case the subject matter of the same with the result of performance by the debtor discharge all others. Solitary obligation मध्ये काय होणार आहे बघा, are several when there are as many rights of action and obligation with respect to the same debt as a debtor. जेवढे डेटर आहेत तेवढेच राईट ऑफ ऍक्शन क्रेडिटरला असतील तर त्याला काय म्हणणार सांगा तर सॉलिटरी ऑब्लिगेशन कसं म्हणायचं तर सेव्हरल आहे. बट अ परफॉर्मन्स बाय वन ऑफ द डेटर नेसेसरी डिस्चार्ज ऑल अदर, दो रिलीज ऑफ वन ऑफ द डेटर बाय द क्रेडिटर अदरवाइज दॅन बाय पेमेंट विल नॉट ऑपरेट एज अ डिस्चार्ज ऑफ द अदर. पण त्यांच्यापैकी एका डेटरनं जरी परफॉर्मन्स करून टाकलं तर काय होईल सांगा तर सगळे डेटर्स काय होऊन जातील तर डिस्चार्ज होतील. अर्थात जे डिस्चार्ज झालेले डेटर्स आहेत ते काय होतील सांगा, ते कम्प्लिटली डिस्चार्ज आहेत का नाही, ज्या एकानं पेमेंट केलेला आहे तो त्या डिस्चार्ज झालेल्या डेटर्स कडून आपले पैसे रिकव्हर करू शकतोय तिथं. म्हणजे गेटिंग द पॉइंट, डी मेस यू ए, डी मेस यू बी, डी मेस यू सी. D have as many cause of actions as the debtors. Okay, but if A alone paid the entire debt to the D, then automatically B and C also will get discharged. Okay, example, when two or more co-sureties guarantee the same debt independently of each other. It is an example of the solitary obligation which is a several. The best example दिला several solitary obligations. म्हणजे बघा, suppose I'll just give an example. A has taken a loan. Okay. So A is the main debtor, principal debtor. Now for this loan, first of all, B become guarantor, surety. So B become a surety. Okay. Now for the same loan, afterwards C become a co-surety. नंतर C काय झाला सांगा तर co-surety झाला. मग हे दोघं श्युरिटी कसे झालेत सांगा, ह्या दोघांनी गॅरंटी कशी दिलेली आहे,
इंडिपेंडेंट ऑफ इच अदर. डीच्या गॅरंटीशी सीचा काय संबंध नाही, सीच्या गॅरंटीशी बीचा काय संबंध नाहीये. हा त्यामुळं नाव दिस ए हॅज टेकन अ लोन, दिस ए हॅज टेकन अ लोन फ्रॉम द डी. ए ना डी कडून लोन घेतलेला आहे आणि वर श्युरिटीज बी अँड सी आर द श्युरिटीज. ओके, दिस बोथ को श्युरिटीज आर इंडिपेंडेंट ऑफ इच अदर. ओके, so D may sue C, D may sue B. So D have the two independent right to file the suit independently or two independent cause of action. But when two or more co-sureties guarantee the same debt independently of each other. काय चुकून each स्पेलिंग CA झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी मिस्टेक झाली आहे, ती तुम्ही करेक्शन करून घ्या. each शब्द इट इज एन एक्झाम्पल ऑफ द सॉलिटरी ऑब्लिगेशन जे सेव्हरल आहे. कारण डी कडे ऑप्शन आहे, डी मे फाईल द सूट अगेन्स्ट बी, डी मे फाईल द सूट अगेन्स्ट द सी ऑल्सो इंडिपेंडेंटली. म्हणजे इथे सगळं काय होतं सांगा, सुट्टे सुट्टे अधिकार होते. आता इथे बरोबर अपोजिट आहे, जॉईंट सॉलिटरी ऑब्लिगेशन आहे. म्हणजे सूट फाईल करायची तर एकत्रच करता येते असं. सॉलिटरी ऑब्लिगेशन आर जॉईंट व्हेन दो देर आर टू और मोर डेटर, there is only one debt and other cause of action as well as one thing owed. एकच debt एकच cause of action. vinculum juris पण किती सांगा तर सिंगल, सगळं वरच्या उलट उलट लिहायचा. though it binds several debtor in the same creditor, the chief effect of this unity of the obligation is all the debtor are discharged by anything will discharge any one of them. ह्याचा अर्थ काय झाला सांगा, एकाला सोडलं जर क्रेडिटरने एका डेटरला माफ केलं तर याचा अर्थ आपोआप सगळे डेटर पण माफ झाले. When the vinculum juris has once been severed as any one of them, it is severed as to all. एकाला सोडला की सगळेच काय झाले सांगा तर त्याच्यामधून सुटले. सॉलिटरी ऑब्लिगेशन आर जॉईंट when there is only one obligation, एकच ऑब्लिगेशन आहे, one cause of action आहे. ओके, इवन दो डेटर मात्र वेगवेगळे आहेत. द प्रिन्सिपल, आता याचं एक्झाम्पल बघा. मूळ कर्जदार आपला मगाच्या एक्झाम्पल मध्ये ए हॅज टेकन अ लोन फ्रॉम द डी. ओके, द प्रिन्सिपल डेटर अँड द श्युरिटी. पण त्या प्रिन्सिपल डेटरने ज्यावेळेला कर्ज घेतलं त्याच वेळेला खाली गॅरंटरची सही होती. काय इंडिपेंडेंटली तो श्युरिटी झालेला नाहीये गॅरंटर. प्रिन्सिपल डेटरनं जे मॉर्गेज डीड वगैरे जे काय असेल ते कर्जाचं डॉक्युमेंट सही करून दिलं, त्याच डॉक्युमेंट वरती सही कुणाची सांगा तर गॅरंटरची, श्युरिटीची पण सही आहे. म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या सिच्युएशन मध्ये इंडिपेंडेंटली काय केलेलं नाही तर व्हिन्क्युलम ज्युरिस क्रिएट केलेलं नाहीये. दोघांनी एकाच डेप्ट मध्ये एकाच वेळेला प्रिन्सिपल डेटर अँड श्युरिटी साइनिंग द सेम बॉन्ड इज द एक्झाम्पल ऑफ सॉलिटरी ऑब्लिगेशन. म्हणजे बघा काय होईल, समजा जर क्रेडिटरनं प्रिन्सिपल डेटरला डिस्चार्ज केलं तर ऑटोमॅटिकली श्युरिटी पण काय होईल तर डिस्चार्ज होईल. कारण ह्या दोघांचं डेप्ट कसं आहे सांगा, लक्षात येतं ना, जॉईंट आहे. ह्यांची जबाबदारी कशी आहे सांगा तर जॉईंट आहे. जर क्रेडिटरनं पीडीला सोडून दिलं, प्रिन्सिपल डेटरला सोडून दिलं तर ऑटोमॅटिकली कोण डिस्चार्ज होईल सांगा तर श्युरिटी पण डिस्चार्ज होईल तिथं. सो ऑल द डेटर आर डिस्चार्ज बाय एनिथिंग विच डिस्चार्ज एनी वन ऑफ देम. तुम्ही एकाला सोडला, श्युरिटीला सोडला, आपोआप पीडी पण काय होईल तर तिथे डिस्चार्ज होईल. कारण इथे लोन कसं सांगा तर जॉईंट लोन आहे तिथं. आणि आता पार्टनरशिपचं एक्झाम्पल, पार्टनरला जर पार्टनरनी मिळून कर्ज घेतलेलं असेल तर जो कर्ज देणार आहे क्रेडिटर त्याला वाटलं तर तो सगळ्यांच्यावर एकत्र सूट पण फाईल करू शकतोय. आणि त्याला वाटलं तर तो इंडिव्हिज्युअल पार्टनरवर सिंगल पण सूट फाईल करू शकतोय. त्याला काय म्हणतात सांगा तर जॉईंट अँड सेव्हरल सॉलिटरी ऑब्लिगेशन. ओके बघा, सर्टन सॉलिटरी ऑब्लिगेशन आर बोथ जॉईंट आणि सेव्हरल आहेत. दे स्टँड हाफ वे बिटवीन द सेव्हरल अँड जॉईंट ऑब्लिगेशन. ओके, they are the product of compromise between two competing principles. For some purpose, the law treat them as a joint, and for some purpose they काय होतात सांगा तर several होतात. For some purpose there is only one single obligation and cause of action. While for some purpose law consent to recognize distinct obligation and cause of action as there are a debtor. कधी कधी सिंगल ऑब्लिगेशन कन्सिडर केलं जाईल, कधी कधी मेनी ऑब्लिगेशन्स. Solitary obligation are joint and several when for the purpose law treat the obligation joint and for the purpose law treat as a several. कधी कधी ते joint पण होईल obligation, कधी कधी several पण होईल. Contractual obligation which is expressly made joint and several by the agreement is an example of solitary obligation. कॉन्ट्रॅक्ट करतानाच काही काही वेळेला
मेन्शनच करतात की प्रॉमिसर प्रॉमिसरीच्या मध्ये काय असेल तर जॉईंट आणि सेव्हरल सॉलिटरी ऑब्लिगेशन असेल. आणि याचं बेस्ट ऑफ एक्झाम्पल आहे की नाही म्हणजे आपल्या इंडियन कॉन्ट्रॅक्ट ऍक्टचं सेक्शन 43 आहे काय, द लायबिलिटी इज जॉईंट अँड सेव्हरल अनलेस द अग्रीमेंट कॉन्ट्री. हा कॉन्ट्री एग्रीमेंट नाही केला तर जॉईंट प्रॉमिसरची लायबिलिटी कशी असते सांगा तर जॉईंट आणि सेव्हरल. एक्झाम्पल बघितलं की अजून पॉईंट इझिली क्लिअर होईल. हा बघा काय लिहिलं आहे, इफ अ प्रॉमिस इज मेड बाय द ए बी सी टू एक्स, एबीसी ने एकत्र एक्स ला प्रॉमिस केलंय, एक्स मे स्यू ऍट हिज ऑप्शन. एक्स ला ऑप्शन आहे काय, एक्स कॅन फाइल द सूट अगेन्स्ट ए ओनली और ओनली बी और ओनली सी. हा और एक्स कॅन फाइल द सूट अगेन्स्ट द टू ओनली. हा मे फॉर एक्झाम्पल एक्स कॅन फाइल द सूट ओनली अगेन्स्ट ए अँड बी और इफ यू थिंक ही कॅन फाइल द सूट अगेन्स्ट ए बी सी. तसं ऑप्शनच दिलेलं असतं. हा इन केस एंटायर प्रॉमिस इज परफॉर्म बाय ए अलोन, समजा सगळ्याच्या सगळं कर्ज एक्सला एकट्या ए न देऊन टाकलं हा तर मग ए नंतर आपले पैसे रिएम्बर्स करेल म्हणजे भरून घेईल कुणाकडनं तर बी आणि सी कडून फॉर देअर प्रपोर्शनेट शेअर. त्यांचा जो काही हिस्सा असेल तो त्यांच्याकडून काय करेल तर भरून घेईल. ओके, त्यामुळं डेटॉर तिन्ही मध्ये एकापेक्षा जास्त आहेत. हा फर्स्ट मध्ये सगळ्या डेटॉरचं ऑब्लिगेशन इंडिव्हिज्युअल आहे, इंडिपेंडेंट आहे, हा सेपरेट आहे. Everyone have the separate vinculum juris, that is several solitary obligation. हा opposite side सेकंड जॉईंट सॉलिटरी ऑब्लिगेशन मध्ये सगळ्यांचं ऑब्लिगेशन काय सांगा तर एकत्र आहे, सिंगल आहे. हा इवन दो मोर दॅन वन डेटॉर इज देअर बट दे हॅव सिंगल विंक्युलम जुरिस. एकाला डिस्चार्ज केलं की ऑटोमॅटिकली दुसरा पण डिस्चार्ज होईल कारण त्यांचं ऑब्लिगेशन जॉईंट आहे. हा आणि इथे तिसऱ्यामध्ये दोन्ही क्रेडिटरला ऑप्शन आहे, त्याला वाटलं तर तो जॉईंट ऑब्लिगेशन एन्फोर्स करेल, त्याला वाटलं तर तो सॉलिटरी ऑब्लिगेशन काय करेल तर एन्फोर्स करेल. लॉ recognize for one purpose joint obligation, for another purpose solitary obligation. So creditor may file the suit against all or he may file the suit against any single. हा सिंगल वरती सूट फाईल करून रिकव्हर केलं तर तो सिंगल, बाकीच्यांच्याकडून त्यांचा प्रपोर्शनेट शेअर काय करू शकतो तर रिकव्हर करून घेऊ शकतो. ओके, सो जस्ट वन चेंज यू विल मेक इन द नोट्स. अँड व्हॉट विल बी द चेंज, काइंड्स ऑफ सॉलिटरी ऑब्लिगेशन असं हेडिंग फक्त इथं काय करा तर द्या. सेव्हरल सॉलिटरी ऑब्लिगेशन, जॉईंट सॉलिटरी ऑब्लिगेशन आणि जॉईंट आणि several solitary obligation. Okay, so we have seen obligations concept and nature, we have seen the concept of solitary obligation.